हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मक्याच्या पोह्यांचा चिवडा. तर हे 1 किलो मक्याचे पोहे आहेत. हे मी पिशवीत ठेवलेत कारण तळताना ना असं पिशवीतून काढून तेलात टाकायला इझी पडतं, म्हणून मी हे पिशवीत ठेवले. हे 1 किलो मका पोहे आहेत. इथं घेतलेला आहे मी 200 ग्राम खोबरं घेतलेलं आहे, जे मी असं ना वेफर्स आपण जेणे करतो ना त्या स्लायसरनी साळून घेतलेले आहेत, पातळ पातळ काप. तर हे 200 ग्राम आहे. इथे आहे 10 ते 15 कढीपत्त्याच्या काड्या, ज्याचा मी कढीपत्ता काढून घेतलेला आहे. हे आहे 150 ग्राम फुटाण्याची डाळ, 150 ग्राम शेंगदाणे आहेत कच्चे, हे पण आपण तळून टाकणार आहोत. आणि ही आहे फुटाण्याची डाळ, ही पण आपण तळून टाकणार आहोत. इथे मी घेतले 100 ग्राम मनुके, 100 ग्राम काजूची पाकळी, म्हणजे काजूच होते त्याचे मी 2 भाग करून घेतलेले आहे. आणि 100 ग्राम बदाम. काजू, बदाम आणि मनुका हे जर तुमच्याकडे नसतील, नाही टाकले तरीही चालेल, पण जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्हीही नक्की टाका. आणि शेंगदाणे, डाळ हे सगळं आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर चिवडा आपला झटपट होणारा आहे. तर ह्याला आता आपण तळायला सुरुवात करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण इथे तेल ऑलरेडी तापत ठेवलेलं आहे. असं मोठं पातेलं जे तुमच्याकडे असेल ना ते घ्या, कारण हे 1 किलो मक्याचे पोहे आहेत, हे तळल्यानंतर दुप्पट होतात. तर आपल्याला चिवडा मिक्स करण्यासाठी ना मोठ्या भांड्याची गरज पडेल. जर तुमच्याकडे घमेलं वगैरे असेल, मोठा कुंडा असेल तरीही चालेल, किंवा असं पातेलं घेतलं तरीही चालेल. तर आपण हे ना काय करायचं ना, अशी जाळी घ्यायची आहे अशा प्रकारची, आणि ती कढईमध्ये ठेवायची आहे, आणि मगच त्याच्यात मक्याचे पोहे तळायचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला मक्याचे पोहे तळायचे आहेत तेव्हा तेलाचं टेम्परेचर हाय असलं पाहिजे, आणि हाय फ्लेमवरतीच मक्याचे पोहे तळायचे. जर तुम्ही फ्लेम लो केली तर हे कच्चे राहतात, म्हणजे असे अर्ध कच्चे राहतात. त्यामुळं हाय फ्लेमवरती तुम्हाला मक्याचे पोहे फ्राय करायचे, तर हाय फ्लेमवरतीच मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनतो. त्यामुळे जेव्हा पण तळायचे हाय फ्लेम करा. पोहे डायरेक्ट टाकायचे आहेत, आणि तुम्ही बघू शकता हाय फ्लेम केलेली आहे मी गॅसची, आणि हाय फ्लेमवरतीच मक्याचे पोहे तळायचे आहेत. व्यवस्थित असे हे पोहे तळून घ्या. हे पहा, अशा प्रकारे लगेच झटपट तळून होतात. सगळ्यात लवकर होणारा पदार्थ आहे हा चिवडा आणि शेव, दिवाळीचा झटपट बनणारा पदार्थ. आणि त्यातमध्ये मक्याचा पोह्यांचा असू दे किंवा भडंग असू दे, कुठलाही असू दे, लगेचच तयार होतो. फक्त तळण्यासाठी काय वेळ लागेल तो लागेल. हे पहा, अशाच प्रकारे एकदम खूप जास्त पण पोहे टाकायचे नाहीयेत, आणि एकदम हाय फ्लेम वरती छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम लो वगैरे करायची नाहीये. जर लो केली तर तुमच्या मक्याच्या पोह्यांचा चिवडा खराब होईल, व्यवस्थित कुरकुरीत लागणार नाही. आणि हे लगेचच तळून होतात. ह्याचे बबल्स तुम्ही बघितले असतात, फ्राय झाले की लगेच थांबतात. हे पहा, तर अशाच प्रकारे मी सर्व जो आहे मक्का तळून घेते. त्यानंतर आपण इतर साहित्य जे आहे ते तळून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले सर्व जे आपण मक्याचे पोहे आहेत ना ते तुम्ही बघा किती दुप्पट झालेले आहेत, आणि पूर्ण पातेलं भरून झालेले आहेत. तर आता आपण आहे ना हे पोहे तळून झाल्यानंतर बाकीचं इतर साहित्यात आपण तळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण तळायचं आहे, ही चाळण ठेवायची आहे, आणि याच्यामध्ये आपण आता ऍड करायचे आहेत आपले बदाम. आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ना ती हाय नाही केलेली बरं का, मीडियम केलेली आहे. हे पहा, छान असे हे मिक्स करून आपण तळून घ्यायचे. जास्त ड्रायफ्रुट्स आहे ना तळायचे नाही ह्याच्यामध्ये. जर तुम्ही जास्त तळले ना आणि पहिलेच ह्याला ब्राऊन काढलं तर हे स्वतःच्या हीटमध्ये आणखीन ब्राऊन होतात, तर करपट चव लागते. त्यामुळे हलकेसे हे ब्राऊन व्हायला लागले की लगेचच ह्यांना काढायचं, आणि ह्यांना अशाच प्रकारच्या चाळणीमध्ये घ्यायचं, म्हणजे ते इकडे तिकडे करपत नाहीत आणि तळाशी जाऊन बसत नाही. ड्रायफ्रूट जड असल्यामुळे तळाशी जातात तेलाच्या. हे इझी पण पडतं आपल्याला काढून बघायला. हे पहा, हलकासा ना तुम्ही बघू शकता बदाम ब्राऊन झालेला आहे.
म्हणजे आपलं जे हे आहे ना बदाम फ्राय झालेले आहे. तर हे काढून घ्यायचे आहे. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ना तुम्ही लो टू मिडियम ठेवली तरीही चालेल, कारण आता आपण आपले ड्रायफ्रुट्स तळतोय. आणि हा जो आपला मक्याच्या पोह्यांचा चिवडा आहे ह्याच्यावरती एक एक गोष्ट ऍड करत जायची. आता आपण ह्याच्यामध्ये काजू टाकूया. हे पहा, आता इथे मी काजू ऍड करते. हे पहा, आता गाळणीमध्ये ना आपण सगळ्यात आधी असे काजू टाकून घ्यायचे आहे, म्हणजे तुमच्या अंगावरती तेल वगैरे उडणार नाही. आणि मग हे फ्राय करायचे आहेत. लक्षात ठेवा, लो टू मीडियम हीट ठेवा, हाय हीट करू नका, नाही तर ड्रायफ्रुट्स लगेचच करपून जातील. आणि काजू जरा पटकन फ्राय होऊन जातात, त्यामुळं जास्त वेळ त्याला ठेवायचं नाही. हे स्वतःच्या हीटमध्ये पण ह्याचा कलर जो आहे ना एकदा गरम झाल्यावरती चेंज होतो. एकदा आपले मक्याचे पोहे चिवडाचे तळून झाले ना की बाकीचे आयटम पटापट तळून होतात. त्यामुळं हा झटपट बनणारा चिवडा अर्ध्या तासातच तयार होतो हा. हे पहा, आता हलके हलके हे थोडेसे ब्राऊन व्हायला लागलेलेच आहेत. हे पहा, आता एवढेच तळायचे आहे, ह्याच्यापेक्षा डार्क कलर ह्याचा करायचा नाहीये. आता ह्याच्यातलं संपूर्ण तेल निथळायचं आहे. आणि हे पहा, अगदी बदामाच्या बाजूलाच आपण ठेवायचं आहे काजू. आता आपण ह्याच्यामध्ये मनुके ऍड करायचे. मनुके पण आपण फ्राय नुसते पण टाकू शकता, पण जर तुम्ही फ्राय करून टाकले ना तर ह्याची जास्त टेस्ट ना छान लागते. आणि चिवडा पटकन आपल्याला जास्त नाही, थोडेसे हे फुगले की ह्यांना काढून घ्यायचं आहे. हे छान असे फुलतात, टमटमीत दिसतात. हे पहा, हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त असे फुगलेत. हे जास्त पण ह्याचा कलर चेंज होऊ द्यायचा. हे पहा कसे फुगलेत दिसतायत ना छान एकदम. बस या स्टेजला हे तेलामधून बाहेर काढायचे. ह्याच्यातलं संपूर्ण तेल निथळायचं आहे. आणि आता हे काजू बदामच्या बाजूलाच ह्यांना पण ठेवायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आता ह्याच्यामध्ये आता आपण ऍड करणार आहोत आपली फुटाण्याची डाळ. अशी गाळणी घेतली ना की काय होतं ना, तेल पण खराब होत नाही आणि झटपट तळून पण होतं साहित्य. त्यामुळे जास्त नाही, ही पण हलकीशी फक्त फ्राय होऊ द्यायची आहे, जास्त पण फ्राय होऊ द्यायची नाहीये. आणि हिचा पण लगेचच कलर चेंज होतो. खूप असा हिचा कलर ब्राऊन वगैरे करायचा नाही, ही ऑलरेडी भाजलेलीच असते. त्यामुळे हलकीशी फक्त आपल्याला हिला फ्राय करायची. हे पहा, आता आपली डाळ फ्राय झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया ह्याच्यातलं संपूर्ण हे पहा, आता आपली डाळ पण तयार झालेली आहे फ्राय करून. आता इथे आपण आपले जे शेंगदाणे आहेत ना ते फ्राय करायचे आहेत. तर शेंगदाणे थोडे थोडे घ्यायचे, म्हणजे फ्राय होतील पटकन. हे चमच्याने असे मिक्स करा, म्हणजे काय होईल ना की छान असे एकसंधपणे एकसारखे फ्राय होतील. हे पहा, ह्यांचा कलर अजूनही ब्राऊन झालेला नाहीये. तर आपण हे आणखी थोडेसे 1-2 ते 3 मिनिटं फ्राय करूया. गॅसची फ्लेम लोच ठेवा. आणि आपले आता हे छान असे शेंगदाणे ना फ्राय झालेले आहेत, तर ते आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही ह्याचा कलर चेंज झालाय. पहिले याचा कलर कसा होता आणि आता पहा फ्राय केल्यानंतर कसा दिसतो. तर हे आपण काढून घेऊया. तर हे आपण एका ताटामध्ये टाकायचं आहे आणि उरलेले शेंगदाणे पण असेच फ्राय करून घ्यायचे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले शेंगदाणे मी वेगळ्या ताटात काढून घेतलेत, कारण आपल्याला मिक्स करायला हे साईडला ठेवायचे. सगळे जर एकत्र ठेवले तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही की काय काय टाकले. तर हे शेंगदाणे आपले फ्राय झालेले आहेत संपूर्ण. तर आता हे मी साईडला ठेवते. आणि आता आपण आपलं जे खोबरं आहे ना ते फ्राय करायचं आहे. तर खोबरं देखील आपण थोडं थोडं ऍड करायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. हा असा झारा वापरायचा आहे ज्याच्यामुळे आपल्याला खोबरं इझिली काढता येईल.
आणि खोबरं फ्राय करताना पण गॅसची जी फ्लेम आहे ना ती मिडियमच ठेवायची आहे, जास्त हाय करायची नाही, कारण खोबरं आणि शेंगदाणे पटकन ह्याचा कलर लवकर ब्राऊन होतो. त्यामुळे याची जी फ्लेम आहे ना ती मिडियमच ठेवा. हलकेसे हे असे बदामी कलरचे झाले की ह्यांना काढून घ्यायचे, कारण हे स्वतःच्या हीटमध्ये पण आणखीन ब्राऊन होतात. जास्त पण ह्यांना कलर डार्क करू नका, कारण हे जे आहेत ना वेफर्सचे ह्यांनी मी एकदम पातळ स्लाइस केलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे ह्यांना काढून घ्यायचं आहे. आणि आपण शेंगदाण्याच्याच साईडला ह्याला काढून ठेवायचं आहे. ह्याचा कलर लगेच चेंज होतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही खोबऱ्याला. हे स्वतःच्या हीटमध्ये पण ह्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे जास्त पहिलेच ह्याला काळा काळा करून किंवा ब्राऊन करून काढू नका. आणि शक्यतो असं पातळच स्लाइस करा खोबरं, जास्त टेस्टी लागतं चिवड्यामध्ये. आता हे राहिलेलं खोबरं पण आपण छान असं फ्राय करूया. याच कलरवरती आपण फ्राय करणार आहे, जो आहे बदामी कलर. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले शेंगदाणे आणि खोबरं पण, हे पहा व्ह्यूअर्स, आता मी तुम्हाला दाखवते. आपले शेंगदाणे आणि खोबरं जे आहे ते फ्राय झालेलं आहे. आता मी हे कढीपत्ते टाकते. तर कढीपत्ता पण टाकताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आणि कढीपत्ता आहे ना एकदम कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्ही कुरकुरीत नाही केला ना तर तुमचा चिवडा मऊ पडू शकतो. त्यामुळे एकदम छान आणि कुरकुरीत ह्याला फ्राय करून घ्या. आणि हा छान असा ह्याचे बबल्स थांबले की समजायचं आपला कढीपत्ता छान असा फ्राय झालेला आहे. ह्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाहीये, ब्राऊन करायचा नाहीये, हिरवाच राहायला पाहिजे. आणि याचा आवाज ऐका तुम्ही, अगदी क्रंची होतो. ह्याच्यातलं संपूर्ण तेल मी निथळून काढते आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. हे आपण नंतर चिवड्यामध्ये मिक्स करणार आहे, कारण हा तळला ना की कुरकुरीत होतो आणि पटकन तुटतो, त्यामुळे ह्याला लास्टला ऍड करायचं आहे चिवड्यामध्ये. आता आपले सर्व जिन्नस जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करायची आहे आपल्या चिवड्याला. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी जे तळलेलं आहे ना तेच तेल घेतलेलं आहे इथे 3 चमचे छोटे. आणि त्याच्यामध्ये ना आपण हे पहा 2 ते 2.5 चमचे जिरं टाकायचं आहे आणि 2 ते 2.5 चमचे मोहरी टाकायची आहे. आणि जिरं आणि मोहरी टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे, म्हणजे ती तडतडली जाईल. आणि आता गॅस बंद केलेला आहे आपण. तर आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा हिंग. हे पहा, आता आपण जिरे मोहरीने छान तडतडवून घेतलेली आहे तेलामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा हळद. तेल थोडंसं थंड झाल्यावरतीच मिरची पावडर आणि हळद टाकायची. ते इथे तुम्हाला जितका चिवडा तिखट हवा त्यानुसार मिरची पावडर टाका. ते इथे मी 4 चमचे जे आहे ना मिरची पावडर टाकलेली आहे. आणि आता आपण ही फोडणी जी आहे ही मिक्स करून अशीच साईडला ठेवून द्यायची आहे. ही थंड झाल्यावरती चिवड्यावरती टाकायची. आता आपण सगळ्यात आधी ना चिवड्यामध्ये ना बघा की, तर हे पहा आपले काजू, बदाम, मनुका, डाळ आणि ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि खोबरं देखील ऍड करतोय. आता आपण आपला जो चिवडा आहे ना तो छान असा मिक्स करणार आहे. तर ह्याच्यासाठी असं एखादं भातवाडी किंवा उलथनं वापरा आणि संपूर्ण चिवडा जो आहे ना तो मिक्स करून घ्या. म्हणजे आपले सगळे मसाले जे आहेत आपण फोडणी जी केलेली आहे, मीठ वगैरे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. पण सगळ्यात आधी ड्रायफ्रुट्स वगैरे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्या चिवड्यामध्ये. तर मी हे मिक्स करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला चिवडा मिक्स झालेला आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण मीठ टाकलेलं आहे, तर हे चिवड्याला मीठ टाकण्यासाठी आपण ह्याला हलवून घ्यायचंय. त्याला जोर जोरात हलवायचं नाहीये, पातेलं धरून अलगद हाताने ह्याला असं मिक्स करा, म्हणजे मीठ जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे ही साखर आहे, जी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेली आहे. तर ती मी हे पहा 1 मूठ भरून टाकतीये. हे आहे 2 मूठ. 2 मूठ टाकले म्हणजे ही अंदाजन 4 टेबलस्पून साखर आहे. आता ही आपण मिक्स करू. आपण चिवडा खाऊन बघायचा आहे, एखाद्या जर तुम्हाला गोड, मीठ किंवा तिखट काही कमी लागलं तर ते नंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करू शकतो. आता साखर देखील अशीच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखरेबरोबरच आता आपण ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता तळलेला हा देखील फ्राय करून घेतलेला ऍड करायचा. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि साखर मिक्स करून घेतलेली आहे, पिठी साखर. तर तुम्ही चिवडा ना थोडासा खाऊन बघा, जर ह्याच्यामध्ये मीठ किंवा साखर कमी असेल, तुमच्या टेस्टनुसार नसेल झाले तर तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. मी ह्याच्यात मीठ कमी होतं त्यामुळे मी ह्याच्यात थोडंसं मीठ परत ऍड केलेलं आहे. आणि तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही आणखी ह्याच्यात पिठी साखर टाकू शकता. आता आपली फोडणी पण गार झालेली आहे. कधी पण आहे ना, तुम्हाला ही मिरची पावडरची जी फोडणी आहे ही टाकायची असेल तर तुम्ही ती पूर्ण थंड झाल्यावरती थोडीशी मगच टाका. आणि कधीही कच्ची मिरची पावडर टाकायची नाहीये, तिला तेलामध्ये गरम करायचं आहे आणि मगच ऍड करायची आहे. कच्ची जर तुम्ही मिरची पावडर चिवड्यामध्ये टाकली ना तर तुमचं पोट वगैरे बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेहमी थोडीशी तेलावरती फ्राय करून मगच टाकायची. आता आपण हा चिवडा मिरची पावडर टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करूया. हे पहा, आता मी जो हा चिवडा आहे ना हा थोड्या ताटामध्ये कमी करून घेतलेला आहे, इथे थोड्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि मग ह्याच्यामध्ये मसाला असा हाताने मिक्स केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान ह्याच्यात मिरची पावडर मिक्स झालेली आहे. तर आता आपण परत हा चिवडा थोडा ह्याच्यामध्ये राहिलेला काढलेला आपण ऍड करायचा आहे आणि हा देखील हाताचाच वापर करायचा आहे. आणि हलक्या हाताने हा चिवडा मिक्स करायचा, नाही तर कॉर्नफ्लेक्स आहेत ना नाजूक असतात, तुटून जातील. कारण मिरची पावडर, मीठ आणि साखर मिक्स होणं खूप गरजेचं आहे. जर ते तुम्ही व्यवस्थित मिक्स नाही केलं तर चिवडा चांगला लागणार नाही. त्यामुळे मस्त असं हे हाताने, हलक्या हाताने खालीपासून वरपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. हात खाली घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. हा हलकासा गरमच आहे चिवडा, तेव्हाच ह्याच्यामध्ये मीठ, पिठी साखर आणि मिरची पावडर मिक्स करायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होते. आणि हे पहा, आपला 1 किलोचा मक्याच्या पोह्यांचा चिवडा रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. हे मी तुम्हाला जवळून दाखवते. आता हा चिवडा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. कसा दिसतोय? दिसतोय ना टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तुम्हीही नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.